खराब होईल हा जो संदेश आहे हा राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश, हम सब एक है हा संदेश या गणेश उत्सवाच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. आताच मी ऐकत होतो की आमचे रिटायर्ड मिलिटरीमॅन या ठिकाणी योगा शिबिर घेत आहेत. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा सांगितलेलं आहे की असे उपक्रम या याच्यातून सुरू द्या. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे ठाकरे साहेब यांनी सांगितलेलं आहे की आता ही गरज आहे. माणूस जगत असताना जसं अन्न खातो, सकाळी नाश्ता करतो, दुपारी जेवण करतो, संध्याकाळी खातो, तसं मनासाठी काय खातो? मन, बुद्धी आणि संस्कार त्याच्यापासून आपली आत्मा बनलेली आहे आणि आत्म्याचा स्वधर्म शांती आहे. ही शांती, हे सुख, हे आनंद, हा उत्साह कशासाठी आहे? गणेश उत्सव चालू असं म्हटलं जातं. भारतामध्ये दररोज उत्सव असतात. उत्सव कशासाठी साजरा करायचा? तर उत्साह यावं, खुशी यावं, आनंद यावं. म्हणून म्हटलं जातं खुशी जैसा खुराक नाही, चिंता जैसा रोग नाही. शेतीवर विविध प्रयोग करत आलो. आता काही बदल, न्यू इंडिया, भारत बदलत आहे, आपण बदललं पाहिजे. हम बदलेंगे तो दुनिया बदलेगी. हम परिवर्तन हो जाएंगे तो दुनिया परिवर्तन हो जाएगी. दुसऱ्याकडे वोट करण्याची वेळ आता नाही राहिली. म्हणून मला स्वचिंतन करना. तू तेरा देख, तेरे अंदर क्या क्या कमियां हैं, तूने कितने लोगों को सुख दिया, कितने लोगों को दुख दिया, क्या है तेरे खाते में. या गणेश उत्सवाच्या माध्यमातून आपल्याला या शिबिराच्या माध्यमातून आपल्या सगळ्या गोष्टीचं सीमांकन करायचे, चेक करायचे. हे खायचं नाही, हे करायचं नाही. चेक तर झालं, पण चेंज काय होत होतं? पिढ्या आपल्या निघून गेल्या. काय काय बदल झाला आपल्यामध्ये? कालच मी जो भारतानं पॅरा ऑलिम्पिक मध्ये 19 पदक जिंकले. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान त्यांची प्रत्येकाची भेट घेत होते, त्यांची जे संवाद साधत होते, त्यांची मुलाखत घ्यायची. डोळ्यामध्ये पाणी येत होतं की ज्यांना धड चालता येत नाही, ज्यांना लोकांनी हिनवलं, तू लंगडा आहेस, तू कोळा आहेस, तू आंधळा आहेस, अशी लोक जगाच्या पाठीवर त्यांनी भारताचा तिरंगा ध्वज घेऊन चालला. अशा लोकांचं कौतुक माननीय पंतप्रधान करत होते. म्हणून या देशामध्ये असं म्हटलं जातं लढणारे भरपूर लोक आहेत. म्हणून एकाने सांगितलं आहे, बोलला नाही पाठीचा कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ कर म्हणा. आणि आपल्या कार्याची स्तुती करण्यासाठी सन्माननीय भोळ साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सर्व आता गर्दी होईल असे कुठलेही कार्यक्रम आपल्याला आयोजित करता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मागे न राहता अशा प्रकारचा कार्यक्रम जो आयोजित केलेला गेलेला आहे, त्या कार्यक्रमाला आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा. ग्रामस्थांनी सुद्धा या कार्यक्रमाचा आपल्या गावातील द्वेष, आपल्या गावातील राजकारण बाजूला ठेवून या उल्लेखनीय अशा कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा. तसेच आपल्या आरोग्य नेत्र तपासणी आरोग्य कार्यक्रम आहे आणि रक्तदान शिबिर आहे, त्याचा लाभ घ्यावा.